हा चल हे या हा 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 हे आई रे हे हा चल हे या हा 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 हे आई रे हे हे घाबरतात ना? काय नाही करू तुका काय नाही करू तुका गुलाचे नाही माती तुझ्या हातावर येते राजा, आता नारळी पौर्णिमेपर्यंत माझ्या गावाचे नाही काय रे? सुकी माशी आणि मटणावर काम चालव. हा चलत ना रे.
हो. आहे. तात्या जेवण जाऊयात ना. होय जाऊया जाऊया. चला तर.
राजा ये जेवूया ये. मुगली ये जेव की ये मुगली ये राजा पाऊस बघतं काय रे पोटभर खाल्लं ना काय रे पूजा नाणी पाणी गरम असा मा होय होय चांगला तापला जावा नाहून घेवा जावा. काय बनवलं वास बरोबर येता. अहो आधी नाहून तर घेवा मी वाढूक घेते चला. बर राजा जेवण झाला ना रे तुझा. आज मटणाचं बेत काय विशेष. असंच म्हटलं पावसा पाण्याचे काम करतात तर गरम गरम करूया म्हटलं. मस्त झाला एक नंबर. आवडला मस्त झाला. राजाक पण आवडला नाही रे. राजा पुरं झाला ना तुझा. दोनदा जेवता असता तो. हो मटण घेवा आणि हो घेतो. मस्त झणझणीत झाला. जरासं मटण ना डब्यात सुद्धा देतात त्यांना देवा. हो देतो. रात्री माई भाकरी करून खाऊ घाली.